विचारणेक निपुणो सद्धर्म संस्थापको लोकानां हितकारिणो त्रिभुवने मान्यो शरण्याकरो राधा कृष्ण पदारविंद भजना नंदे नमत्तालिको वंदे रूप सनातनो रघुयुगो श्री जीव गोपालको वंदे रूप सनातनो रघुयुगो श्री जीव गोपालको। श्री गौरांग गुणानुवर्णन विधो श्रद्धा समृद्ध्यान्वितो पापोत्तापनिकृन्तनौ तनुभृता गोविन्दगानामृते आनन्दाम्बुधिवर्धनैकनिपुणो कैवल्यनिस्तारको वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालको वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालको त्यक्त्वा तूर्णमशेषमण्डलपति श्रेणीं सदा तुच्छवत् भूत्वा दीनगणेशकौ करुणया कौपिन्नकण्ठाश्रितो गोपीभावरसामृताब्धिलहरी कल्लोलमग्नौ मुहुः वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालको वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालको कूजत् कोकिलहंस सारसगणा किर्णे मयूराकुले नानारत्ननिबद्धमूलविटपा श्रीयुक्तवृन्दावने राधा कृष्ण महर्निशं प्रभुजतौ जीवार्थदौ मुदा वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ संख्यापूर्वकनामगाननतिभिः कालावसानीकृतौ निद्राहारविहारकादिविजितौ चात्यान्ति दीनौ चयौ राधा कृष्ण गुणस्मृतिर्मधुरिमा
नंदेन सम्मोहितो वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ राधा कुंड तटे कालिंदतनया तीरे च वंशी वटे प्रेमोन्मादवशाद शेष दशया ग्रस्तौ प्रमत्तौ सदा गायन्तौ च कदा हरिर्गुणवरं भावाभिभूतौ मुदा वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालको हे राधे व्रज देविके जललिते हे नंद सूनो कुता श्री गोवर्धन कल्प पाद पतले कालिंदी वने कुता घोषन्ताविति सर्वतो व्रजपुरे केदै महर्विन्हलो वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालको वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालको हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा सर्वांकई आईचे भागवत पुराण कोंकणी सेशनाक स्वागत करता भारी चंदकोनु पुरे माताजीयान षडगोस्वामी अष्टकम सांगला मस्त धन्यवाद तुमका. सो आमगेल आईचे नेक्स्ट प्रोग्राम हिज ग्रेस श्री गौर नटराज प्रभु तंगेले सेकंड सेशन ऑन दी एसेंशियल सब्जेक्ट मॅटर्स ऑफ श्रीमद भागवतम. प्रभुजीना पैरी आमका सांगला की इत्याक आम्ही भागवतम श्रवण कोरका ताज फल कसले त्या सांगताना तांणी आमका भक्ती देवी आणि तांगेले दोन्ही पुत्ताले ज्ञान आणि वैराग्य तांगेले काणी सांगला आणि कशी देवऋषी नारद तांणी सनकादिका तांगेल मुखांतरी श्रीमद भागवतम श्रवण कोरनु भक्ती देवी आणि तांगेल पुत्तांले कष्ट निवारण केला. सेकंडली मागीर तांणी गोकर्णाले आणि धुंदुकारीले काणी सांगला
धुंदुकारीले मोक्षा खातीर गोकर्णान मस्त पुरय यात्र केले, मस्त पुराण वज्जिले ती, मागीर ताका मोक्ष प्राप्त जायन. अंतता तांणी मागीर भागवतम सप्ताहाचे आयोजन करतरी आणि धुंदुकारी तांणी समयक जावन ताजे श्रवण करतरी ताका मोक्ष प्राप्त जाल्ले. तागेल पाप पुराय नष्ट जाल्ले. व्यासदेवान बरयलेले हे महापुराण या कलियुगांतू आमगेले एकमात्र उपाय कृष्णधामा पावचेक. सो आज आम्ही आनीकी लायक करून प्रभुजील मुखांतरी भागवतम ऐकुया. हांव प्रभुजील विषयी लास्ट सेशनांतू तांगेले इंट्रोडक्शन दिल्लेले. जस्ट कोणी नवे आयिल्ले तांगेल खातीर एक साना इंट्रोडक्शन करता. प्रभुजी यूएसआ दाखोवन तांणी लास वेगासांतू बेस्ड आसता ती. तांणी 3 एडिशन्स ऑफ योगा बुक बरयल्याची आणि तांणी नॉट ओनली अ मास्टर योगा टीचर बट एन एस्ट्रोलॉजर, मॅरेज काउन्सिलर, योगिक डायट कन्सल्टंट आणि भक्ती योगा प्रॅक्टिशनर. आणि एक विषयी हांव सांगू इच्छिता की प्रभुजी तांणी he has been selected and admitted for PhD at Maharishi University at USA. सो आमगेल पुरे भाग्य की तांगेल मुखांतरी आम्ही भागवतम ऐकुचे. हरे कृष्णा प्रभुजी, आम्ही पुरे जन तुमका हार्दिक स्वागत करताची. ओवर टू यू प्रभुजी. थँक यू. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सो आज चिक्के अर्जंट मेगल कार नवे कार तक चिक्के सर्विस कोरचे आशिले तेशी हांव भायर येवका पडले. सो आय मेट दी सर्विस सेंटर लायक इंटरनेट आसता गेला. सो आय एम स्पीकिंग फ्रॉम देयर. सो background तुम्ही पळयत लास वेगस पुरे palm trees तशी. So I hope sound is okay. Airpods gala आणि चिके वारे सांगा. So hopefully it's fine. So मी प्रेयर कोण स्टार्ट करूया. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णा चैतन्यदेवम् श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते. सप्तकांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासरि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. स्वागत पुरे जनांक. आणि माताजीन सांगला म्हणके आता काली प्रभुजी टेक्स्ट केला की आता म्हाका PhD in admission जाला. So I'll be focusing on yoga and Maharishi Mahesh University into transcendental meditation, mantra meditation. Hantu hami research. So next 2.5 years I'll be busy with research. Ki hajjena ammi kashi you can cultivate good physical and mental health. Mantra jipre. So it's going to be a deep research. So Prabhuji सांगले या course जत्तर यानी 6-8 months I have to तुम्हारे 2-3 programs I have to study together. Ayurveda, yoga and research. So starting August 16th. So yeah, course jattari I might not be able to give class for 6-8 months. Magiri will connect. So this is so आज we will talk about the 10 subject matters of the Srimad Bhagavatam. Last class आम्ही भागवता importance पळेल आम्ही. Importance कसं म्हणारी श्रीमद भागवतम म्हणतो मात्र
देवाल विषयान शंकराचार्यान आपणातील बुक म्हळ्यार श्रीमद भागवत मात बाकी पुरेचे भगवद्गीतेताय अर्थ चेंज कोण घाल म्हळ्यार भगवद्गीतेन तू कृष्ण म्हळ्यार व्यक्ती नाही तशी पुरे देव म्हळ्यार एक आकार ना देवाक एक पर्सनॅलिटी म्हळ्यार ना ते कृष्ण लील म्हळ्यार कृष्ण म्हळ्यार देवाला एक रिप्रेझेंटेटिव्ह मात्र देव लास्टाक ताका देवा रूप ना तो मुख्य जावन प्रॉब्लेम कसो म्हळ्यार आमगेल्या भारतांत कसं जालें कलयुग सुरू जाताना फुडले युगांत जन अश्वमेध यज्ञ गोमेध यज्ञ हे पळय करचेशे अश्वमेध यज्ञांतू रामायणांतू आमी पळयताचे अश्वमेध यज्ञांतू ते अश्व कसो आसा घोडो ताका एक्चुअली ताका बल दिवन ताका यज्ञ कुंडांतू ताचे शरीर घालचे तातून कसं जाता ते यज्ञ ते अग्नी आसा पळय ते साधारण अग्नी न्ही ते देवाला एक दिव्य रूप ते अग्नी ते घोडे शरीराक शुद्ध करून भीम अर्जुन आनी पुराय खावचे आशिल्ले जाल्यार ते दिव्य जातात ते बल चढयले आणि ते आत्म कसो नसता ते प्राणीन तशिले ते आत्म स्वर्गलोका वता एकय वैकुंठा वता स्वर्गलोका वता मोस्टली एके मनुष्य जन्म येता ब्राह्मण परिवार येता ताची आत्माक मुखावेले चांग जन्म मेळचे आशिल्ले कलयुग सुरू जाताना कशें जाता कृष्ण सोण वता कृष्ण सोण वताना कशें जाता हांगा पुरे जने वेद म्हळाले कसं म्हणताची लांबान सांगचे कसं होतं पण एक प्रवचन करतात प्रवचन नाही ते प्रवचन म्हाका नाही म्हाका नाही तुका नाही लोकांचं मंगळूर मस्त ऐकतात ना म्हाका नाही तुका नाही लोक पण प्रवचन दीच हांव करना तू करची चान्स ना तू ऐक हांव दिता तू असं आणि कोणाक लोकांक जाय जाल्यार करोच तशें म्हणटना धर्म धर्म म्हळ्यार आमी पळयता परीक्षित महाराज जाले काणींतू की धर्माचे 3 पाय कुडकी जावन असतात सत्यम शौचम तपशौचम दया सत्यम हे 4 पाय असतात ते 4 पायाचे 3 पाय कुडकी जाला म्हळ्यार खाली सत्य युगांत हे सत्य मात्र वरला शौच म्हळ्यार लंची ना थोडी बाथरूम म्हळ्यार दूर आशिल्ल्या आजिके मंगळूरांत तो विंगड आता फ्लॅट आणि म्हणताना बाथरूम आणि घरा भितरीच नो आत्मा सांगचे दॅट इज वी आर अटॅच्ड सो मच अटॅच्ड टू स्टूल किचन नेक्स्ट बाथरूम हे वैदिक शास्त्रांत किचन म्हणाले गलीजच आता ह्या पुढे जाताना कसं जाता असल पुरे गलीज जाताना जनाल भितरी तपस्या असताना ते एकादश म्हणतात एकादश म्हळ्यार एकादशी फळार म्हणून ते रेग्युलर जेवणापाशी 4 वाट्यान खावचे एकादश कोण फायदे कसं फळार म्हळ्यार बटाटो बटाटे वडो आणि ताका सॉस आणि साबुदाणा खिचडी वडो हे पुरे कोण फायदे कसे सो अशें म्हणटाना धर्म क्षीण जाता धर्म क्षीण जाताना कसं जाता जनाले बुद्धी काम करना बुद्धी काम करना तेन्ना कसं जाता आता मी सांगता पळय गुंपिनल्ली गोविंदा गुंपिनल्ली गोविंदा म्हळ्यार ते चमकले ते देवस्थान चमकले तेर म्हळ्यार चमकले आमी सानस्ताना वचचे तेरा वळार वच्चे आणि ते 4 मूळ खावचो आईस्क्रीम खावचे आंबे पचडी हे पुरे खावचे गंमत करवची शिवाय देवाल भक्ती म्हण ते एक लास्ट त्या मुख्य न्ही
त्याला एक पटी हांव वेंकटरमणा तेर तांतना स्टार्ट दुखून एंडता वेंकटरमणाला नाव घेता अशिल्लें एंडता येदन म्हाका एक नमने फिलिंग आयली शिवाय तेर तेर म्हळ्यार यंगस्टर्सांक पुरे वच्चे तेल घालना असल पुरे उलोवचे तीर्थ पिल्लू हे पुरे आयकतना मागीर म्हाका शॉक जालें दिसता आमगेले ब्राह्मणची चल्ले आमची गे तीर्थ पिल्लू तीर्थ पिल्लू म्हळ्यार तीर्थ न्ही पिवन आयलो असल पुरे ब्राह्मणच्या अवस्था आमी पळयत तो ब्राह्मणच्या अवस्था अशी जातना राजवेरी ब्राह्मणचे आमी जळकी खावचे मांस खावचे लसूण पियव हांव इस्कॉन येता मस्तना सांगले लसूण पियव ना तूं कशें खाता मरे तूं अशी पुरे आमकां असल पुरे कसं म्हणटात हे पुरे कलियुगाचे प्रभाव कलियुगा प्रभाव अशें जातन कसं जाता देव कसं करता बुद्धी असल देव कसं करता आमी देवा पळयताची देवा पळोवचे दोळ्यान न्ही एअरपोर्ट जावन नो भागवता सांगिल कसं नाही देवा पळोवचे दोळ्यान न्ही कन्नान तुला श्रवण मात्रेण श्रवण करताना मात्र देव म्हणाल कोण म्हणाल अर्थ जात शिवाय एक देव देव अर्थ जायना देव कोण म्हण अर्थ जायना देवस्थाना वचपाची पुरे भजन केलं हे केलं पुरे केलं चैतन्य महाप्रभून सोडता नाही तशी झालं चैतन्य महाप्रभून हे जगत सोडता नाही तशी झालं चैतन्य महाप्रभून फॉलोवर्स आहे तशी झालं आता बेंगॉल आणतो ते रामकृष्ण परमहंस म्हणायला आणि स्वामी विवेकानंद आधी के ते स्वामी विवेकानंद तिथले जन पूज करता म्हणून ताण केलेलं इथलं डॅमेज हिंदू धर्माक मुस्लिम्सांनी करणी तिथले विवेकानंद त्याला आजी घेता का पूजित दॅट इज कॉल्ड चीटिंग धर्म कशाला म्हणाल विवेकानंदान सांगले कसं नाही एकल्याक सांगल्या तू तुळशी कशाला पूज करतो मारा तू कसं नाही वांगण जाव घाल का वांगणा झाड घाल तुळशी कशाला कोण हे सांगची वे त्यामुळे स्कंद पुराणा सांगला वांगण खाल्लेलं कोण खात की पळ तागे लागी देव तागे लागी ताई या ना मग स्कंद पुराणा सांगला तशी पुरे साधू संतची राक्षसी साधू संत येऊन धर्म म्हणाले भ्रष्ट करताची तस जाऊन कसे झालं हगुर हगुर अशी जाताना कसे जाता आमगेले हृदय आमगेले इच्छे पुरे अशुद्ध जात अशुद्ध इच्छे अशुद्ध जाताना कसे जाता मनशाक कलियुगान तू कसं इझिली मिळता थांग वेगच सांगतो आम्ही एक चिके लकी सिटी सिन सिटी म्हणताची पुरे काणगल पुरे असं पुरे सिटीन तसं त्याला अंग लायक कसं म्हणा एक वेदर लायक असं आणि कसं नाही अंग एक 30-40 वीगन रेस्टॉरंट असं अंगात मस्त वीगन आणि जात असं त्यामुळे नॉन व्हेज खाऊन त्याला कलियुगान कसं जाता नॉन व्हेज असे पुरे खाऊन त्यांना बुद्धी हरण जाता आणि पुरे जण होत असते वाईट म्हणून त्याच्यावर कसं केलं त्यांनी अरे वेदांतू आणि अश्वमेध यज्ञ करता मरे गोमेध यज्ञ करता आम्ही यज्ञ करून नॉनव्हेज खाऊया म्हणून तशी वेदा नावारी जस्टिफाय करून बली दिवचे हे पुरे करून तस जाऊन बुद्धान येवचे कलियुगात बुद्धान कसं येवचे हे प्राणी पुरे कष्ट पावचे पळयतना बुद्धाक मस्त बेजार जाता बुद्ध म्हणाल कोण कृष्णची हे कसं करता बानी मेगल वेदा नावार हन्नी कशी करता म्हणतो बुद्ध अवतार मग ते फर्स्ट ऐकत आणि शॉक झालं बुद्ध देवाला अवतार म्हणून मला बुद्धान सांगेल कसं नाही वेद इनव्हॅलिड आणि वेदाक नमगनाच कसला केलं देवानं एमर्जन्सी ज्याला त्याच्या नंतर देवानं शंकराचार्य भेटले शंकराचार्यान कसं केलंय वैदिक रिच्युअल्स वापस हाडले त्यामुळे इंडिया पुरा बुद्धिझम मार आशिल्ले तो बुद्धिझम पुरे बाहेर गेला शंकराचार्यान येऊन
देव म्हणाल कसं म्हणून सांगलंय ज्याला रे देवा रूप ना म्हणून सांगलं इथं म्हणाली त्यांना जनाक तिथलं बुद्धी अर्थ कोण घेऊ तिथलं बुद्धी नाश येते तिथले नॉन व्हेज खाऊचे शिल्की क्रिश्चियानिटी म्हणते लव दाय नेबर दौ शॅल नॉट किल प्रभुपादान सांगले दौ शॅल नॉट किल क्रिश्चियानिटी त्यांनी कसं केलंय दौ शॅल नॉट मर्डर म्हणाली खाताची दौ शॅल नॉट मर्डर मनशा मात्र खायना तिथले जीव खाऊची अशी कसं झालं पुरे करप्शन झालं धर्मात तस जाऊन आता कसं केलं मला रे देवाना पुरे शंकराचार्य पटेल मागिरी रमानुजाचार्य पटेल रमानुजाचार्याने कसं केलं देवा रूप ना म्हणून सांगितलं सामने शंकराचार्याने सांगितलं कसं नाही देव म्हणाले एक ब्रह्मन इट इज अ ब्रह्मन इट इज अ लाईट डिवाइन लाईट शंकराचार्याने कसं सांगितलं विशिष्ट अद्वैतांत कसं सांगितलं विशिष्ट अद्वैतांतो इफ ए ग्रीन पॅरेट सिट्स ऑन ए ग्रीन ट्री आता एक पाचव्या पॅरेटच पडा त्या पाचव्या रुखांत बसला रे तू दूर देखून पळयता पुऱ्या पाचव्या दिसत त्याला तू लग्गी वचून पळयला रे ते पाल्लस त्याची फलस मागीर ते पॅरेट कसं नस त्यामुळे पाचव्याची ज्याला त्या एक व्यक्ती दूर देखून पळयता पुरे पाचवे दिसतात तशी तुका जगात तू पळयता एक नमने कन्फ्युज जातात तिथं मला पुरे जणांनी मत तरी तांगे शरीर वच्चे मेलांत तो पुरे माती पळयला रे एक नमने इम्पर्सनल शेप नातील यांची माती आमगेल शरीर जाता आणि ताका शेप असं तस जाऊन आमकां पळयतना एक नमने बिविल्डर जाता शॉक जाता आत्मा रूप असं की ना म्हणून इथं म्हणारी फायनली आम्ही रूप या शरीर मागीर रूप मरतरी कसं नाही रूप ना हार्ट बीट पुरे होता काही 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 जाऊन होता कशा बात आहे सो तान सांगले कसं म्हणारी रूप विशिष्ट अद्वैत चला रे देव विशिष्ट विशिष्ट अद्वैत अद्वित अद्वैत म्हणाला मिनिंग चेंज कोण घाल शंकराचार्य अद्वितीय म्हणारी देवाक सम जाऊन कोणही ना अद्वितीय आता या ब्राह्मणच्या विषय सांगितलं आमचे गेल मात्र नाही बंगालच्या पहिले एक लेडी लावलंय तशी ना तुम्ही सांगले आमच्या बंगाल ब्राह्मणची तशी अंग आहे तशी सो मागीर कसं झालं देवानं मध्वाचार्यान कसं सांगलं हे ब्रह्मन म्हणाल देव म्हणाल विशेष ब्रह्मन सो द्वैतवाद म्हणाल देव आणि आत्मा म्हणाल दोन विंगड व्यक्ती ताक कसं नाही स्टार्ट पॉइंट ना इथं म्हणाल या जगत त्यांतू विशिष्ट कसं नाही समय टाइम या टाइम असं बळा भौतिक जगत्यांत मात्र आध्यात्मिक जगत्यांत समय जीव क्रिएशन म्हणाल ना मला मी देवाला म्हणकेची इटर्नल त्याला वी आर स्मॉल मागिरी महाप्रभू जत्तरी मागीर मस्त पुरे आयले पुष्टी मार्गांनी त्यांनी पुरे मागीर चैतन्य महाप्रभूंनी येऊन अचिंत्य भेद दिला आणि श्रीमद भागवत वापस हाडले श्रीमद भागवत बरो नसेल सुरू आहे का कारण आम्ही ऐकलं इथं मला चैतन्य महाप्रभून सांगलं की तुम्ही सिस्टमॅटिक अंडरस्टँड कोण घेऊ का झाला रे देवाल विषयानं हे पुरे फिलॉसॉफीज पळा देव अचिंत्य भेद अभेद यू आर सायमल्टेनियसली one and different from God. शंकराचार्याने सांगले कसं नाही यू आर जलरी चैतन्य महाप्रभून सांगले कसं म्हणारी यू आर वन येट डिफरंट फ्रॉम गॉड एक भारी एक नमने अचिंत्य म्हणारी इट इज बियॉन्ड अवर ग्रास्प आमगेला आलोचने भितर इतली सांज जागे भितर बरची नाही जाग नाही इतले मेमरी ना आमगेले
इतली शक्ती ना. सो ताका अचिंत्य भेद अभेद. सो ताक कसं करता म्हळ्यार ते अचिंत्य भेद अभेद अर्थ कोण घेवच्याक आमकां श्रीमद भागवत अर्थ कोण घेवचे मुख्य. कित्याक म्हळ्यार आमी देवाक ऑफरिंग करतना प्रीती करतना आमी मस्त भक्ताले विषय पळयतात. खंयची भक्त कशी खंयची नमने प्रीती री देवाल सेव करता. तेजे खातीर सांगचे भागवत आमगेले 5 दिसाचे भक्तीन तू 5 आयटम करता न्हू. कसं ते नाम सेवा देवाल नाव घेवका, भागवत सेवा भागवत वाचूका सदांची, धाम सेवा देवाल धाम उडगास करता, राम सेवा धाम सेवा भागवत सेवा मागीर महाभागवत सेवा. हे भागवत बुक आणि भागवत पर्सन आणि विग्रह सेवा हे डेली करता. तातूंत भागवत इन्क्लुडेड. रूप गोस्वामी सांगता तितलें तें इम्पॉर्टंट. त्यामुळे कसं जाता म्हळ्यार सुरवेक भागवत वाचितना सुरवेक आम्ही देव नाही म्हळाले सुरेखा कळटा. जाल्यार आम्ही देवाला मणकेची म्हळ्यार कशी कृष्णान खेळताना ऑल ऑफ अ सडन आता आम्ही मागशी पळयत ते रूकनी कृष्णान रबला रे आकाशात कृष्णाले हे अर्थ हे भूमी प्लॅनेट देवाले केसाचे तू दिताय न्ही. हे जगत हे सगळे जगत देवाले कोर्स शरीरा दोकून इतलं पुरे रोम दोकून इतलं पुरे जगत सृष्टी जातकी हे एक जगत कसं नाही कसं नाही. जाल्यार देव हंत भितर येवन तुगेल साईज जावन तुगेलोट खेळतस. आणि त्या गोपीन कशी नांचयत की तशी कृष्ण नांदतस, कशी तुकाराम नांचयत की तशी विठोब नांदतस. तशी तागेल भक्तान भितरी देवाल सेव करता असताना विठ्ठलाले स्टोरी आनंद सेव करता असताना पांडुरंग ताका मेळवाय. पांडुरंग विठ्ठल बाहेर राब आनंद सेव करतात. आनंद जे भक्त नो तो कृष्णान कसा केला पांडुरंगानं बाहेर राबलो. मेगेल भक्ताल सुरवे सेव करी मागीर तदोळ त्या बाहेर राबच्याक ताणे 2 इट्टी गुटेल आणि ताचेर विठ्ठल राबलो. ताण बाहेर येतो तशें जावन ताका विठ्ठला असल त्या भक्ता लागी त्या नमने प्रीती असता. देवाल फिलिंग्स कसं ना देवाल फिलिंग्स कसं ना. आता हे सृष्टी करताना देवान आमकां कष्ट दिवचे खातीर सृष्टी केलेलं नाही. कष्ट मात्र दिवच्या नाही. भोग अपवर्गार्थम गंमत करू काय असं मागीर कष्ट पावच्या काय असं मोक्ष पावच्या काय असं प्रेम पावच्या पुरे पर्पज असं मस्त पुरे करूयात. याचे करता आमकां कसं जाय आमी तें पुरे करूया. तें मुख्य आमकां अर्थ जावता. आमकां जगत्यान कसं जाय कसं कोरता आमकां तें आमी मुक्ती जावन. सो ते अर्थ तशें आमी म्हणटा की अनर्थ म्हळ्यार अर्थ ना. अर्थ म्हळ्यार कसं करता म्हणून ना म्हाका इतलें दुटू कोरका म्हाका इतलें गमत कोरका म्हाका हें कोरका तें कोरका मागीर कशें मागीर पिशार पडटा. जगत्यान कशें म्हळ्यार मागीर पिशार पडटा. तशी जाता पुराय जाणा. आणि इतलें पाप व्हडलें पॅन्डेमिक हें कश्ट कसलें म्हळ्यार जनान इतलें पाप केला पापाचे फल आतां. सो भागवत कशें जाता म्हळ्यार जावन सुरवे सूर जाताना आमकां आणि भागवत उलयताना व्यास सुखदेव गोस्वामीन उल्लोचा सूर करताना जगत्यांतून पुरे ऋषी मुनी पुरे
आणि तांगेल कशी म्हणाली त्यांनी चिक्के मायावादी मला चिक्के देव मिळाले रूप नातीले ब्रह्मन तशी पुरे मस्त योगी पुरे मस्त पुरे तशी असत की देव परमात्मा की देव कृष्ण तशी विंगड लेवलर असत सो तांक ಒಟ್ಟು ಓರ್ಚಿ ಕತ್ತಿರ ಸುರ್ವೇಕ सुखदेव गोस्वामी देवाले ब्रह्मन हे जगत हे विश्वरूप हाजी पूरे वर्णन देतात त्याला विश्वरूप खाली भौतिक जगत नाही कृष्णान भगवद्गीतेन सांगलं त्याला रे हंतू सुरे संतुलन सूर करतात तर सुरे भागवत ऐकल्यावर कोणाक भगवद्गीतेन तो कृष्णानं सत्व ते एक्झॅक्ट भगवद्गीता असला म्हणते 7th चॅप्टर तो प्रवक्ष्यामनुसूयवे 9th चॅप्टर तू का मेगेलवेरी एनवियसनेस मत्सर नातील निमित्त हा तू क्या सांगतस मत्सर नातील निमित्त तो अंतही भागवत आहे तशी सुरू मत्सर निर्मत्सराणाम सताम कोणा अर्थ जाते निर्मत्सराणाम देव म्हणाला देवाल वेरी मत्सर असताना तस जाऊन भागवतात सुरुवे टॉपिक सारखं म्हणे जगत कसे येईल मग दोन्हीच कसं नाही विसर्ग जगत कसे येईल नेक्स्ट कसं नाही जगत कसे येईल मला सूर्य विष्णू ना पुरे एलिमेंट्स हाडले के अर्थ वाटर फायर एअर इथं भूमी रपो नल वायू खंब न बुद्धी रे शरीरान कसं नसं आमच्या शरीरान कसं नसं अर्थ भूमी वाटर उद्दा फायर उज्ज एअर वार इथर स्पेस सो हे पुरे देवान सूर्य सृष्टी करचे आणि सूर्य रेडी दवरचे रांधप करचे कशी चपाती हे पुरे चपाती कसं म्हणतात पीठ आणि रेडी दवरतात तशी विष्णून रेडी दवरचे हे सूर्य सृष्टी करचे ब्रह्मांड नाही सूर्य चंद्र पुरे विष्णून रेडी कोण दवरचे मागीर देवाले रोमा दोकून सृष्टी येता वय बाय तो देवाल रोमा दोकून त्याची सृष्टी येतरी मागीर प्रत्येक विश्वांत प्रत्येक युनिवर्सांत एक विष्णू येता तागेल पट्टा दोकून ब्रह्माले सृष्टी जाता मागीर त्या ब्रह्मान सृष्टी करची शिवाय त्या ब्रह्मान सृष्टी करचे ज्याला तक्क दिवची कोण आहे नारायणान पुरे दिवचे कसं करचे आमगेल पुरे सृष्टी करची ब्रह्मान ज्याला आमची पुरे सृष्टी करची शक्ती दिवचे नारायणान तो ते सर्ग विसर्ग म्हणा मागीर ब्रह्मान कसं केलं तो त्या सूर्य 2 सब्जेक्ट मान त्यांच्या तरी त्यांनीच कसं म्हणा स्थानम म्हणाली मागीर ब्रह्मांड सृष्टी करचे हे जगत सृष्टी करताना आम्ही काही असाची मंगळूर असाची वेंकटरमण ओणीत असाची त्याला काही असा आम्ही जगत पळयताना एक दिसान जगत तो त्या अर्थ जाताना कसं जाता अय्यो हांव कसाने नाम आता हे सिटी लास वेगस गाव बसला क्लास आवाज सो ना जो सिटी कसा नहीं फर्क पड़तो जगत कसा नहीं फर्क पड़तो ना हमको फर्क पड़तो एवरी इंडिविजुअल हम फरक पड़तो इतले जन मरता सदा इतले जन जन्म घेतात कसं नाही हम फरक पडले so to understand we are insignificant स्थानम या सृष्टी अर्थ कोण घेऊचो समर्थ कोण घेऊचो त्याच्यानं कळतं की स्थितीर वैकुंठ विजय वैकुंठ म्हणाला कसं नाही त्याची कसं त्याची इम्पॉर्टन्स कळता वैकुंठावरची किती इम्पॉर्टंट मला अंग ब्रह्म काय टेन्शन आमको तुमको मात्र नाही इंद्रा काय टेन्शन तगल लेवल टेन्शन काय इन्शुरन्स आणि नानो पुरे ताके राक्षसाला अटॅक जात असतं
ಹತ್ತು ಕೋಣ ಇಲ್ಲಪ್ಪ ಹಿರಣ್ಯಾಕ್ಷ ಇಲ್ಲೋ ಹಿರಣ್ಯಕಶಿಪ ಇಲ್ಲೋ ಇಂದ್ರಂತೆ ಐದನ್ ಗುಪ್ತಸ್ हिरण्याक्ष त्यापुढे ऐकतात तू का चंगत अय्यो कसं माराय इंद्र जाऊनी आणि तिला सुखायची मग ते त्या सुख ना डान्स करता सर रंबा उर्वाची ऑल ऑफ सडन निर्णय के सुख आहे मग जाय बोल सोन पिक्चर भागवत वाचितन कळता यांची पोझिशन हे सेक्युर ना म्हणून आता येडियूरप्ಪ चेंज ಅಲ್ಲ ಅವೇ ಮಾತಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ कंची पोझिशन सेक्युर ना अशी तर दोन टायगल आटो कोण पोझिशन लास्ट ते काही जॉन होत वतन मात्र भारी कष्ट तसं एक अटॅचमेंट असतं म्हणून आम्ही काही असं म्हणून सुरू आहे का आता मी पळताची विंगडाच्या मर्ची पळताची यमराजाಕ್ಕೆ ನಿಂಗಿತಾನ ಕುಬೇರ ನಿಂಗಿತಾನ ಕಷ್ಟನ हे जगत तुला आश्चर्य मोस्ट आश्चर्य कसं नाही हनी हनी भूतानी गच्छन्ति हिमालयम पळायचं असत आमेलो मात्र आ म्हणची ती कशी म्हणारी आ मरचाक ना तशी म्हणत असत प्रिपेअर कर का हंगे प्रिपेअर करता अमेरिकन बुक युअर फ्युनरल इन ऍडव्हान्स म्हणतात पळायचं मग सांगतो मंथली इन्स्टॉलमेंट आहे आणि फ्युनरल मला ಒಳ್ಳೆ ವಿಷಯ मला मस्त ಖರ್ಚು असतं तुगेले कॉफिन वरचे एतले दिवस दवरचे ते मेल्ल दिवसाची करनाच एक 7-8 दिवस तुगेले बॉडी दवर नु ताक इतले पुरे खर्च त्या तू इन्स्टॉलमेंटर पे कोण सुरेख रेडी करूया मला या प्रिपरेशन ते पे ड्राइव करत असताना पळत असलं केपलर फ्युनरल होम बुक युअर फ्युनरल इन ऍडव्हान्स त्यांच्या बुक मालतो मात्र असेल पुऱ्या अवस्था कसं नाही एक स्पिरिच्युअल अर्थ आडची मुख्य शिवाय असेल पुरे कोण कसं प्रेम सो एनिवे सो आम्ही पळयता की स्थानम सो देवान सृष्टी केले ब्रह्मान सृष्टी केले ते ब्रह्मान सृष्टी करताना जगत कशी आता सृष्टी करतरी मागीर देव कशी येता ते पोषण देव कशी पुरे आमकां जेवण दिता वारे दिता उदक दिता पोषण ते मात्र पोषण ते प्राणीके दिता पोषण त्याला देवान पोषण कशें दिवचे अवतार घेऊन येऊन यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत तो भगवद्गीते कसं सांगला ते पोषण कशी करता म्हणून आता मी हे लॉकडाऊनर असत हांग दुखून झूम दिता कंची लेक्कारी हांव देवाले सर्वेंट सो आय एम ट्राइंग टू पोषण ही देव कशी हे वर्डचा मुखांतरी देव तुमको कशी राखता आमको पुरे जना कशी राखता पोषणम देव कशी पोषण करता स्थानम पोषणम कशी भक्तांक भक्तीन तू पोषण देता पोषण मला बुद्धी पोषणम कशी राखता देवाक भक्तांक आता मी पळयत कोणाला हिस्ट्री ते अजामिळान मोर्ची वेळारी कशी ताका नारायण बाय मिस्टेक सांगले जाल्यार देवान ताका देवाले त्यांनी जय विजय ताने येवन कशी राखले कशी देवाले भक्तान येवन विष्णुदूतान येवन ताका राखली कशी राखल्या सो पोषणम देव कशी राखता तुका उतयः ताजे नंतर उतयः म्हळ्यार हे जगत्यान तू कार्य करतात कार्य करच्याक आमकां दोन्ही आस्पद असं एक कसं नाही हाव गंमत तयार असता अनेक कसं म्हणा हांव कसं करतास की त्या म्हाका इव्हेंच्युअली भक्ती कडेन वचुकात उदय कर्म वासना ते दोन्ही सो आमचो आम्ही चांद सिलेक्ट करू सो प्रल्हाद हिरण्यकशिपू हिरण्याक्ष
सांगेल पुरे काणी ऐकताना हिरण्यकशिपूला इच्छी कसं नशिल्या जगत त्या गंमत करच्या तशी प्रल्हादाला इच्छी कसं नशिल्या देवाल सेवतो तशी उदय अंगेल भितरी आम्ही इच्छी शुद्ध करतो तदनंतर मन्वंतर हे जगत त्यांतू कशी देव चलो सीता मानव आम्ही येऊची कोणाला आता आमका कोणी निमगिला रे गोत्र कसं नाही भारद्वाज गोत्र कंशु गोत्र आम्ही पुरे सांगतात मला कसं नाही कोणाला दुखून जन्म घेतलेला त्यांच्या आमगेल ऋषी सो देवानशी ऋषी का मन्वंतर मनूल रूपारी देवाल शक्ती प्रोजनी जाऊन सांगते कसं नाही पुत्र पू म्हणणाऱ्या नरक त्रायते नरका दुखून कोण बाहेर करते की तो पुत्र सो तसं लेख नमने संतती कोरचले कशी जात बा तसं लेख नमने संतती कश कोरी येत त्या देवानं हे बारी एक नमने चंद्रेतीर सांगला मन्वंतर कशी जगतांचं तशी देवानं मत्स्यावतार येऊन मनूक रक्षण करून पुरे जगत रक्षण करते सो त्या नेक्स्ट थीम कसं नसतं त्या फुडली थीम तांतो ऑलरेडी इन्क्लुडेड जावन आसा सब्जेक्ट मॅटर मागीर ईशानु कथा सो ईशानु कथा म्हळ्यार आमचो देवाले अवतार पुरे दशावतार आसा दशावतार मात्र नाही शक्य मागीर प्रभाव वैभव इंगड इंगड अवतार दशावतार सोणू मागीर विंगड पुरे अवतार आसा नरनारायण ऋषी हे पुरे व्यासदेव तांगेल पुरे अवतार आणि त्यांनी भक्तावट कशी इंटरॅक्ट करतात ते पुरे सो ते आम्ही पळयत दॅट इज ईशानु कथा तो हे ह्याच्यात तरी निरोध जगत कशी काही जाता आताच्या अवस्था पळयला रे जगत काही जात म्हाका पहिले एक डॉक्टराल फोन आयला ताका हांव सदां योग शिकयता हांव सांगता अयो म्हाका सदां आतां केस इन्क्रीज जावची पळयला रे जगत काही जात म्हण दिसता म्हाका म्हणालो वय तसं लेख नमने अवस्था आता पळयतना सो निरोध हे जगत कशें कैद करचें कसला कैद करचें प्रत्येक हे जगत तेंचो टेम्पररी हे जगत परमनंट जाल्यार मागीर आमी परमनंट पोजिशन घेवन परमनंट गंमत करतात थंयच्यान ताका देवान कैद करचें म्हळ्यार कळ म्हूण हांगा मस्त रावची नाका सो देवान भिवोचें कोण भक्त की तांणी भिताची भक्त आशिल्ल्यांक मृत्यू आयलो आतां हांव रेडी जाता वैकुंठा वचपाक आमी जातो वैकुंठाला आय एम रेडी भक्त म्हणाल कसं नाही तो भिना आत्ता मेला रे आत्ता हांव क्लास दिता दिता मेला रे वैकुंठ वच म्हणाल गॅरंटी आसता तुमगेल पुरो जनाल आशिर्वाद ऐकत आसतना देवाला तशी डिवोटीन कशें करता न्ही ताका देवाले आशीर्वाद सो हे जगत कशी हे शरीर कैद जावचें कशी हे जगत कैद जावचें हे पुरे भारी इम्पॉर्टंट म्हळ्यार सृष्टी स्थिती प्रलय हे पुरे भगवद्गीतेन सांगला कृष्णान स्थिती सृष्टी करच्या स्थिती त्याला कशी त्या पुरे भागवतान तू एक्सप्लेन केलं आता डिटेल्स ऐकताना कसे जाता आमकां देवाल वयर आमगेल भक्ती चढता इम्प्रूव्ह जाता मागीर लास्ट दोन सब्जेक्ट मॅटर कसं म्हळ्यार एक म्हळ्यार मुक्ती म्हळ्यार आम्ही जगत्यांत कशी काम करतना आता हांव शुद्ध भक्त नासचे पुरो जाल्यार ढोंग करचे धोरोचे डबल गेम करचे हें करचें तसं न्ही करनाशी कर्मरहित योगा शिकोवचे एस्ट्रॉलॉजी करचे अशें करूनची जीवन करचें एक तुम्ही कार्य करतना जनाक ढोंग करनाशी हें करनाशी सत्यारी एक इन्कम घेवन सत्यार जीवन चलोवचें समाजान खावचें पिवचें हें पुरे करतना मुक्ती मेळटा कष्टा देखून मुक्ती मेळटा आमगेले प्रारब्ध कर्मा देखून मुक्ती मेळटा त्याला मुक्ती शुद्ध भक्ती न्ही मुक्ती शुद्ध भक्ती कशी पुढे येता सो आमी मन शरीर पुरे शुद्ध जातना तेदन आमी लास्ट सब्जेक्ट मॅटर आश्रय देवाल आश्रय घेता देवाल आश्रय घेता सो हे सब्जेक्ट मॅटर्स आसा बट एक नमने ब्युटिफुल त्या आश्रयान तू कशी
भक्तानं कृष्णाला शरण घेवचे मग संपूर्ण जावन कृष्णाला शरण कशी घेवचे त्या भारी चंदायरी दिली. सो सर्ग म्हणाले विष्णूला क्रिएशन, सर्ग विसर्ग विष्णूच्या तरी मागीर ब्रह्मान कशी सृष्टी करचे स्थान मागीर ब्रह्मान सृष्टी करून आम्ही खंय आसाची पोषण त्या जगतच्या भितर देव आमचे कशी आमगेल पोषण करता, कशी आमकां भक्ती मार्गार हाडता उतय आणि देव येवन आमकां आस्पद दिता, वेद दिता, पुराण दिता, हे पुरे दिवन आम्ही आमगेल हृदय शुद्ध करून आम्ही चांगकारी करता तशी उदय इन्स्पिरेशन. मागीर मन्वंतर तशींची देव करेक्ट ना मन्वंतर कशी देव मनूल रूपार येवन आमगेल सृष्टीनी करून आमकां सजन पुरे परिवार आणि दिवन ईशानु कथा तशें आमकां चांग जन्मनी दिवन आमकां देवूची स्वयं येवन आमकां दर्शन दिवन देवस्थान स्वामी हे पुरे सेटअप दिवचे म्हणून चांग तशें जावन हांगा अमेरिकान हांगा पुरे सांगचे पळय कुला इल्ला गोत्र इल्ला म्हळ्यार देवाल कनेक्शन आमकां ते कुल गोत्र ते कनेक्शन आशिल्ले न्ही ते कनेक्शन हांव सांगिल्लें मस्त पटी तेन सांगचे सुगेंद्र तीर्थ स्वाम्यान एक लेक्चर दिताना आणि कसं तमने मरण पडलं कसं चांग मरण पडलं पयर आमगेले पोर्तुगाली मठाचे स्वाम्याने पूज करून भूक वाजिता प्राण सोडले एकादशी तशेंची आमगेले सुगेंद्र तीर्थ स्वाम्यान काशी मठान काशी हरिद्वारान प्राण सोडले सकाळी देवाल स्मरण केलं राज्य व्हडली एक्झाम्पल कसं जाय आमचे गेले आमगेले अंतू चांग एक्झाम्पल्स सो आम्ही खंय आसा की त्या स्थानार राबूनची आम्ही भक्ती करूया. ईशानु कथा तशी देवान भक्तांक पेटोवचे स्वयं अवतार घेवचे मागीर निरोध मागीर जगत टाइम जातरी जगत कैद करता मागीर मुक्ती तशींची जगत कैद करताना मुक्ती दिवच्याकय देवान आमकां प्लॅन केला मागीर काय जातरी देवाल संपूर्ण शरण घेवचे. आमी जीवनांतू सत्यार आसल्यार चांग मॉरल्स चांग बुद्धी दवरून काम करताना विंगड कोणाके वाईट करनाशी आणि चंदायरी ऑनेस्टली असल्यार कसं जाता आम्ही देवाल शरण घेवच्याक साध्य आणि संपूर्ण भागवत जाताना आमगे हृदय शुद्ध जावन एंडाक देवाल शरण ऑटोमॅटिकली तेजान आम्ही समज जावन आयकूक गोकर्ण सांगिल्लें तशींची भक्तान सांगिल्लें तशींची आम्ही चंदायर केल्यार आमकां एक मोमेंट सो अशें केल्यार आमकां संपूर्ण देवाले आशीर्वाद शरण मेळचे खंडीत. ऑल रायट सो हे भगवत गीता सब्जेक्ट मॅटर हे एक एक्चुअली इस्कॉन डिझायर ट्रेन तस हे पेज I will send it in the chat window here. Okay. So तुम्ही वाचूया का पेज. Okay. All right. कसं नाही क्वेश्चन्स असं की क्वेश्चन्स कमेंट्स असं की प्रभू एक क्वेश्चन असेल प्रभू आयचे टॉपिक कोण नाही एक कोण म्हळ्यार आता मी पुरा करेक्ट जावन कोर न्हू वैकुंठ गेल म्हणले क्या मागीर आम्ही ऍक्च्युअली आम्ही विल्लान निमित्त आम्ही येवची न्हू भूमिका म्हळ्यार आम्ही थंय तुकून पडची कशी
बिकॉज वी विश ओके हांव असले थंय असले लायता तशी दिसता म्हणून तसले कोणी विचकी कशी येवची ते आमी डाऊन कशी येता ती इस्कॉनान ते एक व्हडली क्वेश्चन आहे जीव फॉल डाऊन आम्ही वैकुंठ असल्यावर कशी पडले आमी ते एक आलोचन करच्या भारी कष्ट असते ते वत तरी त्या सुरे म्हाका सुरे बँक केले वत तर वापस रिटर्न टिकेट म्हणल्यार भारी कष्ट ना सो एक आन्सर कसं म्हळ्यार जीव देवाला मणकेची इंडिपेंडेंट आणि सांगता कसं म्हळ्यार जीव भौतिक जगत आईल जीव पडा तटस्थ शक्ती तो देवा लिहिलेन तू संपूर्ण जावन असना ते कशी तटस्थ शक्तींत असता दॅट इज व्हेरी डिफिकल्ट टू अंडरस्टँड हे केलो पुरे यू हॅव टू प्रभुपादान सांगितले कसं म्हळ्यार आम्ही बायंत पडतरी आलोचन करची नाही की कशी बायंत पडला बा म्हणून तिथलं आलोचन कर शक्ती ना यू डोंट हॅव टाइम भायर यो मागीर आलोचन कर तशींची देवान आम्ही देवाल वयरी संपूर्ण फेथ दवरला रे हे आन्सर आमकां कळता आम्ही कशे येयले म्हणून चैतन्य महाप्रभून सांगली कसं म्हळ्यार दुर्दैवम ईदृशम इहाजनी अनुराग दुर्दैव वशात हांव वांगायला सो हांगा तटस्थ शक्तीन कसं जाता आनीक तो वैकुंठ वचन तो भौतिक जगत असता आणि भौतिक जगत मस्त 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 जन्म दुखून असतो खंडाबड जन्म दुखून असतो भौतिक जगत तो मस्त जन्म दुखून वैकुंठ भौतिक जगत असतो तो वैकुंठ आनीक वचन तस जावन तो कंप्लीट शुद्ध जायनाशी कंप्लीट देवाक शरण जायनाशी तो तेगेले लोकांत असता तटस्थ शक्ती म्हणून ताची मस्त एक्सप्लेनेशन ना काही त्या गुरु मुखांतर शिकुकान मागीर ताण ताजे खातीर सांगता देवान केलो पुरे देव शास्त्रांत दिना कसं लागतं त्या गुरु मुखांतराची तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया तशी तुम्ही प्रश्न निमगीत असा पळय उपदेशांती ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिनः एके पुरे शास्त्रांत असल्यार आम्ही बुक वाचून वचत ना सो गुरुन देवाल वटू रिलेशनशिप घेतिल निमित्त कळत की देवाले प्रीती आम्ही आनीक एक्सपिरियन्स करनी थंयच्यान आम्ही हांगा आयले आणि वन्स यू सरेंडर आम्ही सरेंडर जात तरी मागीर आमकां देवाले अनुग्रह मेळणू हे ज्ञान आमकां ऑटोमॅटिकली प्राप्त जाता तो एकपटी वत तरी यद गत्वा न निवर्तन्ते भगवद्गीतेन देव सांगता एकपटी वत तर वापस या तितली गॅरंटी असते यद गत्वा न निवर्तन आमची पोंडा बाका बरोबर साहज वापस वत तर वापस येवचे साध्य ना ओके प्रभू थँक्यू सो मच प्रभू हरे हरे कृष्ण आणि त्यांचे क्वेश्चन असं की प्रभुजी नमस्ते ಪರಂಧಾಮ ಲಾಸ್ಟ್ ಮತ್ತೆ వచ్చే ನೈಜಲ ವೈಕುಂಠ వచ్చే म्हणारे ತಂತು जो निकटचे डिफरन्स कसं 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 डिफरन्स आहे चिक्के वॉइस ब्लर झालं ऐका ना नाही ऐकता चिक्के ब्लर झालं वापस रिपीट कर कृष्णाला परंधामाक मर्ताची गेल्यार सद्गती मिळता म्हणतात तशी वैकुंठ गेल्यार वैकुंठ आणि सद्गतीचे परंधामाचे कसं डिफरन्स म्हणारे एक सेकंड हम तुमके कसम की बात है वो हंगस कृष्ण लोक सो तुम्ही हंगायला रे हंगे एक पिक्चर असं कृष्ण लोक सो हंग कृष्ण लोक तुम्ही कृष्ण लोक म्हणून तुम्ही हे केला रे तुमका मेळटा सो हांग कसं जात म्हणा रे कृष्ण लोकांचो
लोड जाता सो हंग पळयला रमी सनाची पिक्चर ये पिक्चर हांव तांकां शेअर करता चॅटान सो हंग ये भौतिक जगत हंग आध्यात्मिक जगत वयरतना देवाले 4 हँडेड फॉर्म कृष्णाला अनेक रूप असतात तो वैकुंठ म्हळ्यार देवाला अनेक रूप असते सो आम्ही भक्ती जावन वतना देवाले वैकुंठ लोकांचो लक्ष्मी नारायण वराह अवतार नरसिंह अवतार हे पुरे अवताराचे एक प्लॅनेट असते ते वैकुंठ म्हणतात जाल्यार हे पुरे अवताराचे रूट पळय मूल पळय कृष्ण सो आम्ही ते वैकुंठ वतना वैकुंठ वच्चे म्हळ्यार कृष्ण लोक वतना कशें जाता म्हळ्यार कृष्ण लोकाक सो वैकुंठ कृष्णांतू कृष्ण लीलेंतू कृष्णाल भितर या पुरे अवताराचे रस सार प्रेम कसं नसतं ते पुरे कृष्णा भितर असतं तो वैकुंठांतू आमगेले जीवाक एक रूप असते ते रूप आमगेले एक देवाल खंयची रूपा वयर आमकां अट्रॅक्शन असते की ते एक नॅचरल जावन असते सो विंगड लोकांतू आता रामान आयल तवळी रामान पुरे जनाक तांगेले एक प्लॅनेट आसा हांगा सो हंग साकेत म्हणटा हंग राम हंग पळयला री हे पिक्चर तुम्ही कृष्ण लोक म्हणून गुगला घाला मेळटे सो हे राम अयोध्या धाम म्हणून आसा अयोध्या धाम सो रामान पुरे जना ते घेवचें कृष्णान पुरे जना कृष्ण लोका गेली मात्र थंय गेला री इज इटर्नल तो जीव संतुष्ट री मागीर इटर्नली एवर हॅपी केन्ना की तो खुशेर आसता वैकुंठांत इंगड लेवल आसा तो खंयची लिले तूं देवाल वेरी अट्रॅक्शन जाता की म्हळ्यार तूं त्या थंय प्लॅनेटा वचून मागीर देवाल सेवेन तूं सदा आसता वैकुंठांत मुक्ती गोलोकांत मुक्ती भक्ती ओके गुड क्वेश्चन थँक्यू प्रभूजी भारी लायक करून तुम्ही 10 सब्जेक्ट्स ऑफ भागवतम सांगून दिले ती पुरा लोकांक मस्त लायक जावचे पुरो खंडित म्हाका मस्त लायक जाला आनी की ऐकूया अशें दिसता सो आनी कोणाक क्वेश्चन्स ना खंडित क्वेश्चन्स असल्यार तुम्ही चॅट बॉक्सान तो टाइप करीत ना जाल्यार अनम्यूट करून सांगूत हांव लेखता कोणाक क्वेश्चन्स ना म्हूण इता म्हळ्यार खंयचे चॅट बॉक्सान तुका कसं दिसना सो हांव नरशिव आरती सांगून कन्क्लूड करता मागीर मुरलीधर चरण प्रभू तांणी कन्क्लूड करतले लास्टाक ओम श्री नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादल्लाददायिने हिरण्यकशिपुरवक्षः शीलटङ्क नखालाय इथो नरसिंह परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंह बहिः नरसिंह हृदये नरसिंह नरसिंहमादिं शरणं प्रपदे तव करकमलवने नखम् अद्भुतशृङ्गं दलितहिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे श्री नरसिंह देव की जय शिरोमणि भक्त प्रहलाद महाराज की जय मुरलीधर चरण प्रभू तुम्ही कन्क्लूड करेत हरे कृष्णा प्रभु हरे कृष्णा माताजी थैंक यू
हरे कृष्णा प्रभुजी, तुम्ही बारी लायक जावन सेकंड डे आज सेशन कंप्लीट केलेला साजी. मग गोत तसं तुमगेल बिसी शेड्यूल जलेरी तुम्ही ओप्पल आसा 3 दिसान श्रीमद भागवतम काडूक आणि ओड गॅप येवचेकस म्हणून गोत तसं जलेरी फ्रायडे सकड बांधवांक रिक्वेस्ट करता असं श्रीमद भागवतमाचे लास्ट सेशन्स एसेन्शियल्स सांगतो ते मिस करू नज तुम्ही तिथे म्हळ्यारी त्यांनी कंक्लुडिंग रिमार्क्स दितात अंतू श्रीमद भागवतम अंतू तुमके जस्ट एक टिप त्यांनी सांगून दिलेलं श्रीमद भागवतम म्हणाल भारी वाईड सब्जेक्ट त्याची सेशन्स कंटिन्यूस काडका ज्याला मस्त असे भगवद्गीता मी 700 श्लोकास म्हणताना ऐकतच ब्लो 700 श्लोकास 8,000 श्लोका आम्ही त्या वेरियस लिहिल्या देवाला ऐकूच्या प्रयत्न करता असाची ते संक्षेप जाऊन इस ग्रेस गव्हर्नर राज प्रभुजी आमका कॅप्सूल फॉर्मार एक टिप दिलेलं असं की आमक मनावच तरी आमक ताची टेस्ट येवच तरी चलेरी मुखार सून होरू पळया फुडली सेशन तांणी सांगितलं असं की जेणा रिक्वेस्ट केलेलं आहे बांधवा त्यांनी आमक सिस्टमॅटिक स्टडी जाय म्हणाले डेफिनेटली आमक त्याची आलोचना करूया कशी करू जाता म्हणाले कशी मुखार सून होरू जाता म्हणाले तुमका भारी धन्यवाद प्रभुजी थँक्यू व्हेरी मच तुमका ऑल द बेस्ट तुमगेला PhD सेशन लायक नमुना वच्चेची फ्लाइंग कलर सांते वची म्हणाले आमक पुरा त्याची मिथून बेनिफिट असं तुमगेला PhD वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. इस ग्रेस गवर्नमेंट राज प्रभु जी की शिला प्रभुपाद की हरे कृष्ण. थँक्यू सो हरे मच प्रभू. हरे कृष्ण. हरे कृष्णा सगळ्याले परमेश्वर मंजलरी आम्ही आयचे सेशन वाइंड अप करता असायची 31 शनिवार जगन्नाथ रथयात्रा आसा चर्डवाल आणि तांगेल पेरेंट्स आले मिस कोर नाकाची ताजे फ्लायर्स तुमका येता रेडी जावयाची श्रावण महिन्याक रेडी जावयाची तुम्ही